त्याला सन्मानित केले जातं. आमच्या मुख्य व्यासपीठावरती पाहतोय आपण पिरदवडी प्रीमियर लीग 2K25 मधला श्लोकजी कदम सर यांचा संघ आणि पहिल्या सामन्यामध्ये दमखम दाखवणारा विजय तरी साजरा केला गेला होता. जाऊया दुसऱ्या मॅचच्या दिशेने. हा संघ देखील दमदार आहे, मॅच शानदार होणार, याच्यामध्ये काही क्षमता नाहीये. जाऊया सामन्याच्या दिशेने. टॉसचा बॉल झाल्यानंतर सिलेक्ट होते बॉलफेस पैठणचा सिग्नल येते. सामन्याला सुरुवात. मानस सध्या प्रॉपर कीज वरती खेळण्यासाठी इथे सज्ज झालाय. मानस पहिलेच बॉल या क्रीडांगणावरचा पेस करेल. हलक्यात केला फटका लाजबवता एक्स्ट्रा क्लास मध्ये एक्स्ट्रा धमाका इथे केला जातोय. चेंडू गेला असेल सीमारेषा पार चौकारीसाठी. चौकारीच्या नंतर कुठेतरी आत्मविश्वास वाढला असेल. पहिला चेंडू अगदी बॅट वरती चांगल्या पद्धतीने आला. नंतर त्या चेंडू अगदी प्रेक्षक गॅलरी मध्ये असेल. डिक्लेअर एका धावेसाठी इथे खेचला जातोय. एक एक धाव देखील आता तुमच्यासाठी खूप महत्वाची इथे ठरते आणि ती महत्वाची धाव देखील इथे मोजली जाते. पराभव तेव्हा तो तुम्ही स्वतःवर हरलेला असं मानता. शेवटपर्यंत लढा, शेवटपर्यंत झगडावं लागेल. या चेंडूवरती झगडला गेला. निर्धाव चेंडूची सांगता घेणार आहे. निर्धाव चेंडू आल्यानंतर कुठेतरी थोडासा विश्वास इथे दाखवला जातो, कारण त्याला माहिती आहे प्रामाणिकपणे काम करता यश तुमच्या बाजूने नक्कीच मिळणार आहे. या चेंडूवरती यश मिळते. हे चेंडू आदळला जाऊन सरळ रेषेवरती दांडी गुल असेल. विकेटचं पतन तिथे घडतंय. महत्वाचा मासा हुकमतचा इक्का अगदी सापडलाय जाळ्यामध्ये. पहिलं विकेटचं पतन. नेक्स्ट बॅटर पार्थ सध्या खेळाकडच्या दिशेने इथे दाखल केला जातोय आणि पार्थ पहिला चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे जरूर केला जातोय. षटक संपतोय आणि षटक संपल्यानंतर पहिल्या षटकाच्या सप्त्यानंतर एक गडी बाद. धावसंख्या टीमची टोटल 5 आहे. स्कोर करवरती सध्या आपण पाहतोय. तुम्ही कितीही पळापळी करा, नशिबात जे लिहिलंय ते तुम्हाला भेटणार आहे. जे पहिलेच नशीब आहे ते तुमचं इथे आजमावण्याचा प्रयत्न इथे केला जाणार आहे. कोणता संघ आपलं नशीब इथे अनुभवणार. पहिला चेंडू अभि पाहायचं असेल. ऑफसिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता, पण स्वेरी डिलिव्हरी व्हाईट बॉलचा इशारा इथे केला जातोय. काप्रमाणे आपण पुढे चालत आलोय, पण आपली कोकमची परा आतापर्यंत जपून ठेवली जाते. नंतरचा चेंडू सिंगिंग डिलिव्हरी होती. चेंडू पडल्यानंतर अगदी फलंदाजापासून दूर दिला जातोय. एलिव्हेशन जमत नाहीये. बॅट आणि बॉल याच्यामध्ये अंतर खूप काही वाढत चाललं असेल. मोठा फटका अगदी चेंडू पाठवला जातोय सीमारेषा बाहेर. अनेक जणांचा जर विचार करायला गेला तर काही जण आपल्या जमिनी मोजतात, काही जण आपली घरं मोजतात, काही जण आपली गाड्या मोजतात. पण आम्ही क्रिकेट प्रेमी, आम्ही आमचे चौकार, आम्ही आमच्या विकेट आणि आम्ही आमच्या धावा मोजतो. असं क्रिकेट प्रेमी वेळ आपण पाहतोय. मैदानाच्या तिन्ही साईडला जर विचार करायला गेला तर प्रेक्षक एक प्रेक्षक या सामन्याचा आतापर्यंत आनंद घेताना पाहतोय. जाऊया मैदानाच्या दिशेने. आक्रमक होत चाललाय. अकुटप्याचा बॉलर मोठा प्रयत्न केला गेला होता. चेंडू पॉइंट रिजन मध्ये चालला असेल. नो प्लस 1 टोटल 2 धाबांचा इशारा इथे दिला जातोय. अंडरम क्रिकेटचा थरार आपण इथे पाहतोय. यापुढे आपल्याला चेंडू अगदी मोठा पटका खेळायचा होता. कोणत्या प्रकारची दाब इथे बियत नाहीये. शुभमय सध्या 2 चौकार त्याच्या बॅट मधून निघाले असतील. पहिल्या 2 चेंडूवरती शांत राहिलेला शुभम आता आग ओकणारी फलंदाजी करतोय. नंतरच्या चेंडूवरती पंचांचा सिग्नल येतोय. नो प्लस 1 टोटल 2 धाबा इथे मिळणार आहेत. हे 2-2 धाबा देखील खूप महत्वाच्या इथे ठरत चालणार असतं. धावसंख्या झटपट बदलत चालली असेल. 18 या धावसंख्येसाठी. 18 धावसंख्येचा जर विचार करायला गेला तर भारताची रन मशीन विराट कोहली याच्या पाठीवरती असणाऱ्या अंकांचा खेळ सध्या स्कोर करवरती लागलाय. तब्बल 18 धाबा इथे स्कोर करवरती झाले असतील. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या 18. यानंतर होणारा सामना सम्राट 007 वर्सेस ऋत्विज स्पोर्ट. दोन्ही संघांना विनंती करेन पहिली इनिंग संपल्यानंतर नाणेफेक घेण्यासाठी आमच्या टेक्निकल टीम आमच्या समालोचक कक्षामध्ये आपण यावं याची आपणास विनंती असेल. पिरदवडे एक्सप्रेस म्हणून ज्याच्याकडे पाहायला जातं योगेश यावी दाखल झाला असेल. पहिला चेंडू क्षेत्ररक्षक तिथे चुकला. प्रॉपर वे जम्प नाही करू शकला आणि तिथे चेंडू पाठवून दिला गेला. तुमचे चांगले कर्म करा. आयुष्य संपल्यानंतर तुमचे कर्म हे नेहमीच बघितले जातात. ते तुम्हाला कर्म इथे करावे लागेल. नंतरचा चेंडू अगदी चांगल्या पद्धतीने तात्काळ जातोय. निर्धाव चेंडू येणार आहे. ह्याच्यामध्ये काही क्षमता नाहीये. नंतरच्या चेंडूवरती बॉक्स आउट
बॅटचा ब्लेज ओपन केला, हलकीशी एज घेतल्यानंतर चेंडू इथे चालला असेल अगदी प्रेक्षक गॅलरीमध्ये. जोपर्यंत आपली वेळ आहे ना तोपर्यंत संयम ठेवावा आणि त्यानंतर कार्यक्रम करावा. आता कार्यक्रम करावा लागेल कारण 2 षटकाचा खेळ सध्या समाप्त झाल्यानंतर धावसंख्या 22 वरती आहे. नेक्स्ट बॅटर सध्या दाखल झालं असेल अष्टपैलू असं शुभम दाखल झालाय आणि शिवमसाठी राखलेला पहिला चेंडू अप्रतिम टप्पा, अप्रतिम लाईन, त्या लाईन वरती विचारपूर्वक केला जातोय. सुरेख गोलंदाजी इथे केली जाते. पुढे एकदा टप्प्याचा बॉल, निर्धाव चेंडू येतोय. निर्धाव चेंडूने आपल्या गोलंदाजीला केलेली सुरुवात आणि निर्धाव चेंडूने आपलं षटक संपवलं जाते. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कारवरती 22, 3 षटकांचा खेळ संपतो. टीमची टोटल धावसंख्या 22. क्रिकेट म्हणजे प्रेम, क्रिकेट म्हणजे श्वास, क्रिकेट म्हणजे श्वास आणि क्रिकेट म्हणजे मित्रांचा सहवास, असा हा चाललेला क्रिकेटचा खेळ आपण पाहतोय. हे पिरदवडे गावामध्ये पिरदवडे गावातील सर्व खेळाडूंना दिली जाणारी संधी. पंचक्रोशीतील एका दुसरा खेळाडू हा तालुक्यासाठी खेळावा ज्याच्यासाठी हे आखलेली स्पर्धा आपण पाहते. पहिला चेंडू अगदी लॉलीपॉप होता, पाठवून दिला जातोय. चेंडू गेला सीमारेषा बाहेर. 4 धावांसाठी अगदी हलक्या पद्धतीचा चेंडू होता. बॅट्समन जोरात खेळणार कारण त्याला माहिती आहे अंतिम षटक म्हणजेच काय हाणामारीच आहे. त्या हाणामारी तुटून तुम्हाला पडणं गरजेचं असेल. तुटून पडत असताना धावसंख्या 22 सॉरी 26 वरती असेल. 30 म्हणजे 30 धावा सुद्धा मार्गस्थ स्कोर वरती असतील. 30 धावा खेळल्यानंतर नंतरच्या चेंडूवरती चांगला चेंडू आहे. मागचे 2 चेंडू अकुट टप्प्याचे होते. तिसरा चेंडू पाहायला बॅटमॅनच्या जवळ इथे टाकला जातोय. बॅटमॅन देखील आता डान्सिंग द विकेटने खेळण्याचा त्याचा प्रयत्न इथे असेल. डान्सिंग द विकेटने खेळत असताना चेंडू लेग स्टिकच्या बाहेर पंच भाऊजी तोडणकर सर यांचा बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव सध्या स्कोर करवरती असेल. पुढे एकदा अकुट टप्प्याचा बॉल, वन बाउन्स, चेंडू फरार इथे असेल. 4 धावांसाठी चौकऱ्याची बोली भाषा, बोलबाला बोला त्या चौकऱ्याची बोली भाषा बोलला तुमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने. चेंडू पुढे एकदा चालला असेल. 70 चौकार. धावसंख्या टीमची टोटल स्कोर करवरती 39 धावा आणि 40 धावांचं लक्ष इथे ठेवलं जाते. नेक्स्ट मॅच सम्राट 007 वर्सेस ऋत्वी स्पोर्ट. दोन्ही संघांना विनंती करेन आपण टॉस घेण्यासाठी आमच्या कॉम्बॉक्स मध्ये या. ऋतिक सिंग टॉसचा बॉल असेल. सिलेक्ट टू द बॅट फर्स्ट. नयन चॉकलेट बॉय म्हणजे ची ओळख राहिली तो नयन. फिरदवणे गावाची आन मान शान, फिरदवणेकरांचा सन्मान अभिमान म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं. आणि गोलंदाजी मार करून हा पहिला चेंडू होता, अप्रतिम करायचा होता. गोलंदाजी मार करून आपण गोलंदाज पाहतोय. मानसचा इरादा होता यावेळी डिसिजन असेल. पंचांचा बॅट बॉलचा सिग्नल इथे दिला जातो. अतिरिक्त चेंडू इथे आहे. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न इथे केला जातो. प्रयत्न वारंवार चर्चा केली जाते चेंडू आणि बॉल वरती.
प्रत्येक बॉल जर निर्धाव आला तर सामन्याचं रूप बदलणार आहे. या खेळाडूला आपण खेळलंय तर पाहायला भेटलंय. त्यानंतर टाकलेला चेंडू चेंडू इथे परत असेल. तू घे मी घे दोघांचं झालं मोये मोये. चेंडू इथे परत असेल. 4 धाब्यासाठी या 4 धाबा मिळत आहेत. मोहे मोहे झालं क्षेत्ररक्षणचं. तू अडवडी मी अडव दोघांना न अडवता चेंडू अगदी झाल्याने अडवला. नंतर त्या चेंडू वरती काय पटकाय. सो ब्युटिफुल सो अलिकेट जस्ट लुकिंग लाईक अप वाव. नो बॉल आहे पंचांचा सिग्नल. प्लस 4 धाबा टोटल 5 धाबा या चेंडू वरती मिळत आहेत. नंतर त्या चेंडूवरती हलक्यात खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. अजूनही क्षेत्ररक्षक प्लॉम्बल बनतायत. वारंवारता क्षेत्ररक्षक चूक होते. मिसफिल्ड इथे घडतायत. नंतर त्या चेंडूवरती फटका लाजबाब होता. एलिव्हेशन जमलं. लांबी उंची सर्वच काही गाठलं. चेंडू उंच बाधा धोका घे 4 धाबांसाठी. धावसंख्या 14 खेळलाय तिथे विजयाचा महासौदा. 40 धाबांचा पाठलाग करायचा आहे. 14 धाबा सध्या स्कोर कार्डवरती लागले असतील. उलट्या गणिताच्या खेळाला सुरुवात इथे झाली आहे. सुकाई स्पोर्ट्स संघ सागर पार्थ पंचांचा 9 बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. 9ची फक्त एकच रन इथे मिळेल. नऊची एकच रन मिळेल. 9/16 नॉस्ट केटला लास्ट फलंदाज आपण पाहतोय. नाही नाही यापुढे टाकलेला चेंडू. नो प्लस 4 टोटल मिळतील 5 धाबा. पंजा ओपन केला जातोय. हाताची 5 बोट एकत्र केल्या त्याची ज्याची मूठ भक्कम तयार होते ना तसं सामना देखील आता भक्कम इथे तयार केला जातोय. यापुढे टाकलेला चेंडू. पंच नो बॉलचा सिग्नल दिला जातोय. ना मुन्ना ना ऐसी गलती दोबारा मत करना. क्रिकेटवरती चुकीला माफी नाही. वारंवार होणाऱ्या या चुका आपण पाहतोय. सध्या गोलंदाजाला लेंथ आणि लाईन वरती आता विचार करावा लागेल. थोडेस आला दबाव तिथे. नंतर तर चेंडू मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न होता. नष्ट गेटचा नयन सांगतोय की हे सांभाळून खेळ. आपली विकेट आपल्या संघासाठी खूप महत्वाची असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर करण्याची 20-22. यावेळी केलेला चेंडू एक्स्ट्राक्षरसाठी दाद दिली पाहिजे मित्रांनो. काय एक्स्ट्राक्षर केलंय अप्रतिम सुरेख. एक्स्ट्राक्षर यावेळी पण एक्स्ट्राक्षरच्या माध्यमातून तिथे घडले जाते. त्याला माहिती आपल्या संघाला धाबा रोखायची असेल. नंतर त्या चेंडू पुढे एकदा एक्स्ट्राक्षकाची किमया. मूर्ती लहान पण कीर्तिमान. गोलंदाज काय करतोय. नो वाईट एवढंच चाललंय. आणि गोलंदाजाने आतापर्यंत जवळपास अतिरिक्त चेंडूंचा अक्षरशः पाऊस पडलाय. मे महिना आहे. पावसाची चाहूल लावून दिली जाते. याही चेंडूवरती चेंडू चालला असेल चौकरसाठी. नेक्स्ट मॅच दोन्ही संघ आपण खेळण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज राहायचा विनंती असेल. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न करायचा होता. मानस्थिती असेल उंच खोड असा खेळाडू. 28 धावसंख्या 28. 28 सध्या स्कोर करपती लागले गेलेत. ऑफसाईड 3 लेग साइड 2 असं चित्रक्षण त्यांच्या विरोधात खेळीला फटका. चेंडू पाठवून दिला जातोय. देवन चौकार धावसंख्या 32. अजूनपर्यंत कोणताही गडी गमावला नाहीये. 10 चेंडू आणि 8 रनची आवश्यकता आहे. स्ट्रायकिंगला कोण आहे. स्टायलिश खेळाडू चॉकलेट बॉय नयन आहे. नयन काय करतो. पहिलाच बॉल कुटपचा पाहिलं बॅकफूट वरती आला आणि त्यानंतर खेळीला फटका अतिशय सुंदर होता. सुंदर धाबा बसून केले जात आहेत. धावसंख्या टीमची टोटल स्कोर करवरती 36-36. 4 धाब्यांची आवश्यकता असेल या चेंडूवरती. पंच बॅट बॉलचा इशारा. भन्नाट वेग आहे गोलंदाजीवरती. टप्पा अटेन खेळावं लागेल. लेग टेनचा इरादा होता. याही चेंडूवरती मोठा प्रयत्न. हेलिकॉप्टर खेळण्याचा प्रयत्न होता. पायातला बॉल बळण द्यायचा आहे. एलिव्हेशन होत नाहीये. दुरून खेळण्याचा वारंवारता प्रयत्न इथे केला जातोय. नेटवर्क आणि फुटवर्क यांना दोघांना महत्व आहे. या चेंडूवरती दाखवलं फुटवर्क. चेंडू पाठवून दिला जातोय. नयनच्या बॅट मधून निघाला विजयी चौकार. 41 धावा इथे कंप्लीट केल्या गेल्या आणि या सामन्यामध्ये दमखम दाखवणारा विजय इथे साजरा केला जातोय. अप्रतिम खेळ तिथे जरूर पाहायला भेटला. नेक्स्ट मॅच चला सुकाई स्पोर्ट्स